दिवाळीचा सण अगदी आता जवळ आलेला आहे आणि प्रत्येक घरी आता दिवाळीच्या फराळाची तयारी पण सुरू झालेली आहे. दिवाळीच्या फराळामधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली. तर आज आपण कुठलंही टेन्शन न घेता साधी, सोपी आणि पटकन होणारी पोह्यांपासून होणारी चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. एरवी जर भाजणीपासून चकली करायची गेली तर त्याला बराच वेळ लागतो, पण ही आपण पोह्यांपासून एकदम झटपट आणि मस्त एकदम खुसखुशीत अशी ही चकली बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता चकली किती सुंदर झालेली आहेत. अजिबात तेलकट ह्या चकल्या होत नाही, बघू शकता. आणि चकलींना काटे पण किती सुंदर आलेले आहेत. मस्त एकदम परफेक्ट अशी ही चकलीची रेसिपी आहे. खूप छान अशा ह्या चकल्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि खुसखुशीत अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, एकदम मस्त परफेक्ट अशी ही चकलीची रेसिपी आहे. पोह्यांपासून आपण करणार आहोत, त्यामुळे एकदम झटपट होणारी आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपी बघूया. तर इथं मी 1 कप हे पोहे घेतलेले आहेत. हे आपले नेहमीचे कांदा पोहे करण्याचे पोहे आहेत. तर ते हे 1 कप मी इथं पोहे घेतलेले आहेत. इथं हे प्रमाण जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. तर 1 कप पोह्यांसाठी मी अर्धा कप इथं डाळवं घेतलेली आहेत. डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ ही बघा, किंवा रोस्टेड चना दाल असंही त्याला म्हणतात. तर 1 कप पोहे असतील तर अर्धा कप ही फुटाण्याची डाळ घ्यायची आहे आणि मिक्सरला फिरवून यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, एकदम बारीक अशी ह्याची पावडर करून घ्यायची आहे. परफेक्ट मस्त पावडर झालेली आहे. आता मी ही जी पावडर आहे ती मी चाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर कुठे थोडासा जाडसर कण राहिला असेल तर तो बाजूला करता येईल. तर मस्त अगदी हे चाळून घ्यायचं. हे बघा, खूप छान अशा चकल्या तयार होतात. आपण पोह्यांपासून बनवतो आहे त्यामुळे मस्त एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत. तर हे जे पीठ आहे तर ते मी चाळून घेतलं. त्याचा जाडसर भाग मला थोडा मिळाला तर तो मी पुन्हा मिक्सरला फिरवून घेतला आणि ते पण मी पुन्हा एकदा चाळून घेतलेलं आहे. हे बघा, तर इथं आपल्याला मस्त एकदम बारीक असं पोहे आणि डाळव्याचं पीठ मिळालेलं आहे. हे बघा, तर जे एक्स्ट्रा थोडंसं राहिलं असेल तर ते मी सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि मस्त असं पुन्हा बारीक करून घेतलं आणि ते पुन्हा चाळून घेतलेलं आहे. हे बघा, परफेक्ट आपल्याला हे आता पीठ मिळालेलं आहे. आता याच्यामध्ये पुढचा घटक घालायचा तो म्हणजे तांदळाचं पीठ. तर इथं मी बरोबर 1.5 कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. 1 आणि अर्धा. हे बघा, हे विकतचं तांदळाचं पीठ आहे. घरगुती असेल तर तुम्ही जुना तांदूळ घ्या आणि त्याचं पीठ बनवा. तर इथं मी काही मसाले घातलेले आहेत. तर 1 मोठा चमचा मी इथं लाल मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा मी इथं धणा जिरा पावडर घातलेली आहे. 1 चमचा मी इथं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मी इथं पांढरे तीळ घातलेले आहेत. पाव चमचा मी इथं हिंग घातलेला आहे. पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी याच्यामध्ये ओवा घातलेला आहे. ह्या सगळ्या मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण धणा जिरा पावडर आहे ती आवर्जून घाला, कारण त्याने चकलीला जी टेस्ट आहे ती मस्त येते. तर आता काय करायचं आहे, आपल्याला इथं पाव कप तेल घ्यायचं आहे. हे बघा, तर ते पाव कप तेल आहे ते आपल्याला बरोबर कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या साहित्याचं मी तुम्हाला प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता हे जे मसाले ह्या पिठामध्ये घातलेले आहेत ते मस्त असे आपण एकत्र करून घेऊया. हे बघा, छान असे एकत्र करून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये हे कडकडीत तेलाचं जे मोहन आहे ते घालायचं आहे. तर 1 कप पोहे, अर्धा कप डाळवं, 1.5 कप तांदळाचं पीठ आणि त्याच्यासाठी पाव कप आपलं तेलाचं मोहन. तर हे असं प्रमाण आहे. तर तेल आता मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मस्त धूर येईपर्यंत तेल छान अगदी गरम करून घ्यायचं आणि त्या कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे बघा, आणि पीठ आहे ते हे जे मोहन आहे ते पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे फार गरम आहे म्हणून मी चमच्याने हे जे मोहन आहे ते ह्या पिठामध्ये मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, मोहन तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढ्याच प्रमाणात घालायचं आहे. जर मोहन जास्त झालं तर तुमच्या चकल्या ज्या आहेत त्या फारच खुसखुशीत होतील, तेलामध्ये विरघळतील. त्यामुळे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे आणि त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला करायचं आहे. तुम्ही याच्यासाठी एखादी वाटीत सेट करून ठेवू शकता आणि त्या वाटीच्या प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. तर आता जे मोहन आहे ते मस्तपैकी मी ह्या पिठाला असं छान असं चोळून घेतलेलं आहे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. मोहन जे आहे ते पिठाला मस्त असं चोळून घ्यायचं आणि आता मी इथं पाणी घेतलेलं आहे
आणि पाणी आपल्याला बऱ्यापैकी मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. कोमट पाणी वगैरे नाही, बऱ्यापैकी कडकडीत गरम पाणी इथं आपल्याला वापरायचं आहे पीठ मळण्यासाठी. तर मस्त असं गरम एकदम पाणी मी करून घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं मी या पिठामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला हे पीठ आता व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे आणि नंतर मळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं मी गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. पीठ खूप जास्तही घट्ट मळायचं नाही आहे किंवा जास्त सैलही मळायचं नाही आहे. तर एक मध्यम असं आपल्याला छान असं हे पीठ मळून घ्यायचं आणि पीठ खूप चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं पीठ मळून घ्याल तेवढी तुमची चकली जी आहे ती मस्त होणार आहे. तर हे थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. हे बघा, पाणी गरम आहे त्यामुळे पहिल्यांदा मी हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर मग हळूहळू अंदाज घेत आपल्याला थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ आहे ते मस्त असं अगदी मळून घ्यायचं आहे. खूप छान अगदी मळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही हे पीठ मळाल तेवढी तुमची चकली ही सुंदर होणार आहे. तर असं थोडं थोडं पाणी मी याच्यात घातलेलं आहे आणि हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, हळूहळू मिक्स करून, कारण पाणी गरम असतं त्यामुळे हळूहळू मिक्स करून आपल्याला हे पीठ आहे ते छान अगदी मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ मी मळून घेतलेलं आहे परफेक्ट. तर एवढं सगळं पीठ मळण्यासाठी मला बरोबर 1 कप आणि पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे. म्हणजे 1.25 कप मला गरम पाणी इथं लागलेलं आहे. तर हे सगळं असं प्रमाण आहे. तर याच्यातलं थोडं पीठ मी बाजूला घेतलेलं आहे आणि ते पुन्हा मी मळून घेतलेलं आहे. कारण सोऱ्यात भरण्यापूर्वी तुम्ही जे पीठ काढून घेता ते पुन्हा तुम्हाला मस्त असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि त्याला असा मी मस्त असा सिलेंड्रिकल शेप दिलेला आहे जेणेकरून आपल्याला सोऱ्यामध्ये भरण्यासाठी एकदम इझी जाईल. तर छान असं मळून घ्यायचं. तर चकलीचा मी तर साचा घेतलेला आहे. तर त्याची एक खरखरीत बाजू असते आणि एक प्लेन बाजू असते. तर खरखरीत बाजू ही बाहेरच्या बाजूने ठेवायची आणि प्लेन बाजू आतमधच्या बाजूने ठेवायची आणि हा साचा तुम्ही बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर मग हे मळलेलं पीठ जे आहे ते या साच्यामध्ये भरायचं आहे. हे बघा, परफेक्ट. आणि आता मी हा साचा बंद करून घेतलेला आहे. हा जो साचा आहे तो व्यवस्थित बंद करून घ्यायचा आणि नंतर चकली पाडायला घ्यायची आहेत. तर इथं मी एक तुम्हाला सोपी ट्रिक दाखवलेली आहे की चकली कशी, एक सोपी ट्रिक आहे चकली कशी पाडायची ती. तर इथं मी उलथणी घेतलेली आहेत 2, किंवा चपाती किंवा भाकरी परतण्यासाठी जो आपण चमचा वापरतो, काविलता वगैरे असं पण म्हणतात काही ठिकाणी. तर ती 2 घेतलेली आहेत आणि त्याच्यावर मी ही चकली घेतलेली आहेत काढून. तर चकली सोडताना तर ती एकदम जवळून जवळून सोडायची आहेत. म्हणजे सोरा खूप उंच धरायचा नाही आहे. खूप उंच धरला तर चकली तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जरा खाली धरून आणि जवळजवळ वेढे घेत ही चकली आपल्याला मस्त अशी पाडून घ्यायची आहे आणि त्याचं शेवटचे टोक आहे ते एकदम बंद करून घ्यायचं आहे जेणेकरून ती तेलामध्ये उघडणार वगैरे नाहीत. तर अशी मस्त अशी मी चकली इथं करून घेतलेली आहेत. ही बघा, चकल्यांना काटे किती सुंदर आलेले आहे ते तुम्ही बघू शकता. तर अशा ह्या उलथण्यांवर अशी चकली काढल्यामुळे आपला एक फायदा होतो की तेलामध्ये सोडताना अजिबात ही चकली आपल्याला अजिबात कसलंच टेन्शन येत नाही. मस्त अशी अगदी सहज अगदी आपल्याला चकली तेलामध्ये सोडता येतात. कारण जर हाताने चकली तेलामध्ये सोडायची झाली तर कधी कधी ती मोडतात किंवा आपल्याला उचलायला थोडंसं कठीण होतं. तर ते काहीही होत नाही. जर अशी उलथण्यांवर चकली काढून घेतली आणि नंतर मग ती तेलामध्ये सोडली तर एकदम इझी होतं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही चकली इथं तयार झालेली आहेत. मस्त चकलीना काटे पण खूप छान आलेले आहेत. तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ही चकली तळायची आहे. तेल मस्त गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि नंतर मग याच्यामध्ये ही चकली सोडायची आहे. तर उलथण्यांवर काढल्यामुळे बघा सहज मला चकली ही तेलामध्ये मस्त अशी सोडता आलेली आहे. एकदम परफेक्ट अशी चकली तेलामध्ये सोडता येतात. ती कुठेही मोडत नाही, तुटत नाहीत आणि आपल्याला पण ती तेलामध्ये सोडणं एकदम इझी जातं. तर हे बघा, अशी चकली जी आहे ती तेलामध्ये मी सोडलेली आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि आपल्याला ही दोन्ही बाजूने चकली जी आहे ती व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. तर चकली तेलामध्ये सोडल्यानंतर एक अर्धा मिनटाची वाट बघायची आहे. चकलीला थोडंसं असं घट्ट होऊ द्यायचं आहे आणि नंतरच ही चकली आहे ती परतवायला जायची आहेत. चकली एकदम मऊ असताना परतवायला जायची नाही आहेत, नाहीतर ती मोडू शकतात. तर अशी ही दोन्ही बाजूने व्यवस्थित अगदी चकली जी आहे ती मस्त अशी तळून घ्यायची आहेत. चकली तळल्यानंतर थोडी वरती येते आणि त्याच्या अवतीभोवती येणारे हे बुडबुडे आहेत ते कमी होतात. म्हणजे समजायचं की आपली ही चकली तळून झालेली आहेत. या चकल्यांना तळायला जास्त वेळ लागत नाही. एकदम फटाफट अशी ही चकली
चकली ही तळून होतात. हे बघा, मस्त अशी चकली आता वरती आलेली आहे. त्याच्या अवतीभोवती येणारे बुळबुळे पण कमी झालेले आहेत. म्हणजे ही आपली चकली जी आहे ती तळून झालेली आहे. तर अशी ही चकली मी आता तळून घेतलेली आहेत आणि आता बाहेर काढलेली आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही चकली इथं झालेली आहे. एकदम मस्त आणि परफेक्ट अशी ही चकलीची रेसिपी आहे. तर अशा सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता किती सुंदर अशा ह्या पोह्यांपासून चकल्या तयार झालेल्या आहेत. तर या प्रमाणात केला तर बरोबर एक किलोमध्ये ह्या चकल्या तयार होतात. तर ह्या दिवाळीला नक्की अशा ह्या चकल्या तयार करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.